तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर। आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे फोटोशॉप एडिटिंगची एक स्पेशल ट्युटोरियल। या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की स्किन रिटचिंग, चेहरा एकदम नॅचरल आणि स्मूथ कसा करायचा, कलर ग्रेडिंग, फोटोचे कलर्स बूस्ट करून त्याला एक सिनेमॅटिक लुक कसा द्यायचा। जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राइब करा, कारण असेच नवनवीन एडिटिंग ट्युटोरियल मी तुमच्यासाठीच घेऊन येत असतो। चला तर मग वेळ वाया न घालवता सुरू करूया आजच्या हा व्हिडिओ।